नाशिक शहरात दिवसेंदिवस कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्याने शासनातर्फे निर्बंध लावण्यात आल्याने यंदाची महाशिवरात्री देखील भाविकांना घरीच साजरी करावी लागणार आहे. नाशिक शहरात असलेले घरातील प्राचीन मंदिरांचे दर्शन दैनिक देशदूततर्फे करण्यात येत आहे. नाशिकमधील कृष्णेश्वर महादेव मंदिर पोळवाडा बालाजीकोट या ठिकाणी असून 1856 सालात त्याची स्थापना करण्यात आली. गेल्या 3 पिढ्यांपासून आता मंगेश वैद्य यांची चौथी पिढी या मंदिरात सेवा करीत आहे. मंगेश मधुसूदन वैद्य 1856 सालापासून मंदिराची स्थापना झाली आणि स्वयंभू मंदिर येते. मंदिराचं नाव कृष्णेश्वर आहे आणि गेल्या 3 पिढ्यांपासून 1856 सालापासून होळ गुरुजी 3 पिढ्यांपासून ते सेवा करत होते. आता चौथी पिढी आमची मंगेश वैद्य म्हणून आम्ही स्वतः आता सेवा करतो आहे मंदिराची. दिल्ली दरवाजा येथीलच 100 वर्षापूर्वीचे सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे उंदीर वाडकर मनोभावी सेवा करीत आहेत. नारायण उंदीर वाडकर हे जवळजवळ 100 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. 100 वर्ष झालेले आहे इथे. 100 वर्ष झालेले आहेत मंदिराला आणि मी लहानपणापासून सेवा करतो इथे. दिल्ली दरवाजा येथील मृगवागेश्वर मंदिराला रामायणाच्या इतिहासामुळे असे नाव पडले. 1700 दशकापासून गणेश साने यांची ही 5वी पिढी मंदिराची सेवा करीत आहे. सुमारे 400 ते 500 वर्षांचा इतिहास लाभलेले भटजी महाराज समाधी मंदिर हे एकमुखी दत्त महाराज मंदिराच्या मागील बाजूस आहे. सुमारे 1700 दशकात या मंदिरात घंटा बांधण्यात आली असून सुनंदन जनेराव हे या मंदिरात मनोभावी सेवा करीत आहेत. नमस्कार, माझं नाव सुनंदन बाबूराव जानेराव. इथे हे अद्वैतेश्वर भजी महाराज समाधी मठ म्हणता येईल. हे जिवंत समाधी, जेव्हा जिवंत समाधी असते त्यावेळी त्याचं